पॉक्सो जो आहे, पॉक्सो म्हणजे प्रिव्हेन्शन ऑफ सेक्शुअल अब्यूज ऑफ द चिल्ड्रन. तर चिल्ड्रन ह्याच्यामध्ये मुलगा मुलगी दोघंही आलं. म्हणजे असं नाही की फक्त मुलींचं किंवा लहान मुलींचं शोषण होतं, लैंगिक शोषण होतं, तर तसं नाही आहे. तर आज मुलं पण त्याच्यामध्ये आहेत, मुलगा मुलगी कोणी त्याला अपवाद नाहीत. तर अशा प्रकारच्या ह्या मुलामुलींचं जे शोषण आहे ते आज सेलफोनद्वारा खूप मोठ्या प्रमाणातच केलं जातं. तर मला यावेळेस असं आठवतं की मी पूर्वी एक जळगाव सेक्स स्कॅन्डलची जी मॅटर चालवलेलं होतं, म्हणजे ते त्यावेळेस 1994मध्ये मी 94ला त्यावेळेस मी त्या केसवरती स्पेशल जज म्हणून गेले होते. तर तिथे त्यामध्ये असं होतं की ती मुलं त्या कुठल्या तरी मुलीच्या असं मोटरसायकलवरती असं यायचं, ती मुलगी चाललेली असेल, शाळेतल्या मुली असायच्या त्या, तिच्या जवळ उभं राहायचं आणि एका मुलाने तिकडे पलीकडे उभं राहायचं आणि तिला विचारायचं की बुवा, म्हणजे इनॉक्युअस प्रश्न असायचे, हा पत्ता माहिती आहे का, किंवा इथे कोणी राहतात का, किंवा तुम्ही कोणाच्या अमक्या ठिकाणी राहता तर त्यांचं नाव हे आहे का वगैरे. असं काहीतरी केलं तर तो असं नेताना जरा जवळ त्या मुलीच्या शेजारी तोंड आणायचं, तो दुसरा माणूस फोटो काढायचा त्यावेळेस आणि तेव्हा क्लिक म्हणजे प्रकाश न देता तो फोटो काढला जायचा. मग तो तेव्हा म्हणजे आता तुम्ही 94ला 93ला ते उघडकीस आलं. त्याच्या आधीची गोष्ट म्हणजे त्याच्या आधी 4-5 वर्षापूर्वी 3-4 वर्षापूर्वी ह्या अशा घटना घडत होत्या. तो त्यावेळेस आपल्या समाजामध्ये एका मुलीचा एखाद्या अनोळखी मुलाबरोबरचा फोटो हे निषिद्ध मानलं जात असे. हे काही चांगलं मानायचे नाहीत. म्हणजे तेव्हा असं वाटायचं की अरेच्या, म्हणजे ह्या मुलीचं काहीतरी कॅरेक्टरमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे का, असा एक प्रश्न, क्वेश्चन मार्क तिच्यावरती उभा केला जायचा. असा त्यावेळेस तेव्हा ही अशी परिस्थिती होती. फार दूर नाही, 30 वर्षापूर्वीची गोष्ट आपण करतोय. पण तेव्हा ते होतं. त्या मुली छोट्या होत्या. मग तिला तो फोटो केव्हा तरी शाळेच्या बाहेर वगैरे दाखवला जायचा आणि सांगायचं, हे बघ हा फोटो आहे, बघ तुझा आता हा फोटो आम्ही लोकांना दाखवू आणि त्याच्या कॉपीज काढून आम्ही सगळ्या ठिकाणी वाटू आणि ह्या जर आम्ही आता वाटल्या शाळेमध्ये किंवा आणखीन कुठे किंवा लावून टाकू तर तुझी काय आबरू राहील ते बघ. मग ती म्हणायची नाही, मग तुला हवं असेल तर तू अमुक अमुक ठिकाणी या ठिकाणी तू भेटायला ये. ती मुलगी जायची, लहान असायच्या तर मुली ती जायची आणि तिथे तिथे गेल्यावरती मग तिच्याबरोबर अतिशय अनैतिक असं वर्तन केलं जायचं. त्याचं शूट व्हायचं आणि ते सगळं प्रिझर्व केलं जायचं. मग तिला सांगितलं जायचं की तू जाते, मग आता तू तुझी दुसरी मैत्रीण आण. मग ती मैत्रीण आणायची कारण ती मजबूर असायची. असं सगळं ते सेक्स स्कॅन्डल होतं. ते खूप वाईट होतं, वेगळ्या प्रकारचं. मी थोडक्यातच आपल्याला सांगते. तर हा काय होता, हा काल होता गुन्हे घडण्याचा. आता आज काय झालं आहे, आज त्या फोनवरती त्या मुलींना किंवा कोणालाही, मुलं पण असतात काही, अतिशय वेगळ्या प्रकारचे मेसेजेस येतात आणि ती मुलं आणि मुली ते चॅट करतात आणि त्या चॅटमध्ये गुंतली जातात. आता म्हणजे चॅट, व्हायरल, इंस्टाग्राम, हे सगळे शब्द कसे आपल्या आजूबाजूला असे नुसते पडलेले असतात. तर ते चॅट केलं जातं आणि त्या चॅटमध्ये त्यांना जे काही मेसेजेस येतात त्यांची मैत्री जमते. मग त्याच्यात त्यांचं काहीतरी सो कॉल्ड प्रेम होतं. त्यांना असं वाटायला लागतं की दुसरी जी व्यक्ती ती आपल्यावरती इतकी प्रेम करते, आपल्या आयुष्यात केवळ तीच आहे. त्याच्यात कमांड दिल्या जातात, ऑर्डर्स होतात की ठीक आहे, मग आज मला तू तुझा हे काढून, कुर्ता काढून मला तुझा फोटो दाखव, नंतर गाऊन काढून दाखवशील का. मुली करतात आणि हे जे मी काही सांगते हे खरं आहे. आणि त्या अशा प्रकारचं करून त्यांचे फोटो काढले जातात. ते फोटो असतात, ते पाठवले जातात. प्रॉमिस केलं असतं की हे मी डिलीट करेन. ते डिलीट केलंच जातं असं नाही, ते डिलीटही केलं जात नाही. आणि मग काय होतं की ते जे फोटो आहेत ते फोटो असे चुकीचे किंवा कधी कधी मॉर्फिंग केलं जातं. मॉर्फिंग म्हणजे वेगळ्या पद्धतीचे ते तयार करणं, फोटोग्राफ्स हे केलं जातं. आणि ते फोटो आता काही कुठे वाटण्याची काही गरज नाही आहे ना. आता काही फिजिकली कोणाला फोटो देण्याची किंवा कुठेतरी भिंतीवरती चिकटवण्याची गरजच नाही आहे. आता तुम्ही बटन दाबा, क्लिक करा, व्हायरल, आणि तो ते तसे फोटोग्राफ्स व्हायरल होतात. आणि त्या मुलींची जी किंवा काही जे सेक्शुअल एक्सप्लॉयटेशन होतं ते खूप आहे.
हे छोट्या मुलांच्या बाबतीमध्ये खूप होतं आहे, मुलं मुली दोघंही. तर हा एक गुन्हा करण्याचा हा एक विचित्र पद्धतीचा मार्ग आज मी गुन्हेगारी जगत म्हणत नाही त्याला, आपल्यातल्याच कुठली तरी एखादी काळी प्रवृत्ती असलेल्या मुलामुलींमध्ये आहे आणि हे केलं जातं सर्रास, त्याची आपल्याला नोंद घ्यावी लागते. म्हणजे हा पोक्सोच्या खालचे जे गुन्हे आहेत त्या गुन्ह्याचं खूप मोठ्या प्रमाणावरचं ते त्याचं आज आपल्याला दिसतं.